मुलगी झाल्यावर तुम्हाला काय वाटले? टीचर जन्मलेल्या मुलीचे स्वागत करतात म्हणून आम्हाला खूप आनंद झाला. वैष्णवी मोठी झाल्यावर काय व्हावी असे तुम्हाला वाटते? वैष्णवी मोठी झाल्यावर डॉक्टर व्हावे असे आम्हाला वाटते. मुलगा मुलगी या दोघांना आपण समान वागणूक देत नाही, याबाबत तुमचे मत काय? खूप वर्षापासून आमच्या गावामध्ये टीचर जन्मलेल्या मुलीचे स्वागत करतात. तसंच आमच्या गावातील मुली शिक्षणाच्या प्रवाहात आहेत. आमच्या टीचर मूल आणि मुलगी याच्यामध्ये भेद ठेवत नाहीत, म्हणून आम्ही मुलगा आणि मुलगी यांना समान वागून देतो. मुली या कोठेच कमी नाही, तरी ग्रामीण भागात मुलीला शिक्षण घेऊ दिले जात नाही, हे कितपत योग्य आहे? आमच्या गावातील मुली सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात चमकतात. मुलीला शिकू द्यावे, तिला तिच्या पायावर उभे करावे, म्हणजे तिच्यावर अन्याय होणार नाही, तिला शिकू दिले पाहिजे. वैष्णवीला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. अरे दादा मागे येतो थोडस.